नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन गव्हर्नमेंट जॉब या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती आपणा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते। आजचे आपले मार्च महिन्यातील डेली क्विजचे हे 5वे लेक्चर आहे आणि आज या लेक्चरमध्ये आपण 11 ते 12 मार्च दरम्यानचे महत्त्वाचे करंट अफेअर्स प्रश्नोत्तर फॉर्मॅटमध्ये बघणार आहोत। लेक्चरची PDF आपल्या विजन स्टडीच्या डाउनलोड सेक्शनमधून तुम्ही डाउनलोड करू शकता। त्यासोबतच विजन गव्हर्नमेंट जॉब या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलवरून सुद्धा लेक्चरची PDF तुम्हाला डाउनलोड करता येईल। सध्या आपल्या विजन स्टडीवरती एज्युफेस्ट सुरू आहे जो 25 मार्चपर्यंत असणार आहे आणि या दरम्यान तुम्हाला विजन स्टडीवरील प्रत्येक कोर्स त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये घेण्याची संधी आहे। तरी संधी नक्कीच सोडू नका, फेस्टिवलमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या रिव्हिजन बॅचचे ॲडमिशन्स पण ओपन आहेत। जर तुम्हाला वाटत असेल की आपली रिव्हिजन अगदी व्यवस्थितरित्या कंप्लीट व्हावी तर तुम्ही रिव्हिजन बॅचला पण ॲडमिशन घेऊ शकता। आणि खूप महत्त्वाची अपडेट म्हणजे कंबाईन बॅचचे ॲडमिशन सुरू करण्यात आलेले आहेत। जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर कंबाईन बॅचला एज्युफेस्ट अंतर्गत फक्त 1250 मध्ये तुम्हाला प्रवेश घेता येईल। एज्युफेस्ट 25 मार्चपर्यंतच आहे, एवढं फक्त ध्यानात असू द्या। आणि डिटेल माहितीसाठी तुम्ही visionstudy.in ला व्हिजिट करा। आता लेक्चरकडे वळूयात आणि स्टार्टिंगला डेली क्विज 3चा आपण होमवर्कचा प्रश्न बघूयात जो मी तुम्हाला दिलेला होता। प्रश्न आहे, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2019 बिनचूक विधान किंवा विधाने ओळखा। अविधान जागतिक दहशतवाद निर्देशांक 2019 मध्ये भारताचे स्थान 8वे असून प्रथम स्थानावरती इराण हा देश आहे। ब विधान हा निर्देशांक इन्स्टिट्यूट फॉर इकॉनॉमिक्स अँड पीस या संस्थेकडून दरवर्षी प्रकाशित केला जातो। अविधान जर आपण बघितला तर अविधानामध्ये सांगितलं की भारताचं स्थान 8वं आहे, तर चुकीचं आहे, भारताचं स्थान 7वं आहे। आणि प्रथम स्थानावरती इराण म्हटलं आहे तर चुकीचं आहे, प्रथम स्थानावरती अफगाणिस्तान आहे। तर आपल्याला भारताचे स्थान त्यासोबतच फर्स्ट रँकवरती कोण आहे, सेकंड रँकवरती कोण आहे तर माहिती असायला पाहिजे। तर भारताचं 7वे स्थान आहे, पहिल्या क्रमांकावरती अफगाणिस्तान आहे, सेकंड क्रमांकावरती इराक आहे, थर्ड क्रमांकावरती नायजेरिया आहे। तर हे 3 लक्षात ठेवा, पहिले 3 आणि भारताचं स्थान। ओके, कारण आपल्याला यावरती प्रश्न बनतात त्यामुळे लक्षात ठेवावंच लागतं। आणि ब विधान हा निर्देशांक इन्स्टिट्यूट फॉर इकॉनॉमिक्स अँड पीस या संस्थेकडून प्रकाशित केला जातो, तर योग्य आहे हे। या संस्थेचं मुख्यालय सिडनीला आहे आणि दरवर्षी जागतिक दहशतवाद निर्देशांक हा या संस्थेकडून प्रकाशित केला जातो। आपल्याला इथे बिनचूक म्हणजे काय होतं तर करेक्ट विधान ओळखायला लावलेली होती, तर फक्त ब ऑप्शन नंबर 2 हे आपला आन्सर आहे। ओके, तर पुन्हा एकदा स्पीडमध्ये मी तुम्हाला सांगते जे काही पॉईंट्स आहेत ते। हा निर्देशांक इन्स्टिट्यूट फॉर इकॉनॉमिक्स अँड पीस या संस्थेकडून दरवर्षी प्रकाशित केला जातो। या निर्देशांकानुसार भारताचे स्थान 7वे आहे, पहिल्या क्रमांकावरती अफगाणिस्तान, सेकंड क्रमांकावरती इराक आणि थर्ड क्रमांकावरती नायजेरिया आहेत। ओके, त्यासोबतच तुमच्या ज्या नोट्स आहेत त्या तुम्ही उघडून बघा, थोडंसं वाचा, उजळणी केली तर तुम्हाला आपोआप लक्षात राहून जातं। ओके, आता या लेक्चरमधला पहिला प्रश्न आपण बघूयात। क्रिकेटच्या संबंधित पहिला प्रश्न आहे, वासिम जाफर यांनी नुकतीच क्रिकेटच्या 3 फॉर्मॅटमधून आपली निवृत्ती जाहीर केली, त्यांच्याविषयी खालील योग्य विधान किंवा विधाने विचारात घ्या। अविधान, रणजी ट्रॉफीमध्ये 12,000 धावा पूर्ण करणारे ते सध्या एकमेव क्रिकेटपटू आहेत। ब विधान, रणजी ट्रॉफीमध्ये 150 सामने खेळणारे ते पहिले क्रिकेटपटू आहेत। तर अविधान योग्य आहे, 12,000 धावा पूर्ण करणारे ते पहिले क्रिकेटपटू आहे रणजी ट्रॉफीमध्ये। त्यासोबतच रणजी ट्रॉफीमध्ये 150 सामने खेळणारे ते पहिले क्रिकेटपटू आहेत। तर इथे दोन्ही विधानं योग्य असल्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे आपला आन्सर राहील। वसीम जाफर सगळ्यांना माहिती असतीलही, जे लोक क्रिकेट बघतात त्यांना तर माहिती असेलच, पण ते जास्तीत जास्त डोमेस्टिक क्रिकेट खेळतात त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती नसतं। तर ज्यांनी आज पहिल्यांदा वसीम जाफर यांचं नाव ऐकलं आहे तर त्यांनी तर इथपासून लक्षात ठेवा की ते क्रिकेटच्या संबंधित आहेत, हा पहिला पॉईंट। त्यानंतर 12,000 धावा पूर्ण करणारे रणजी ट्रॉफीमध्ये ते पहिले क्रिकेटपटू आहेत, तर हा एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात असू द्या। आणि रणजी ट्रॉफीमध्ये 150 सामने खेळणारे ते पहिले क्रिकेटपटू आहेत। ओके, त्यांना डोमेस्टिक क्रिकेटमधील तेंडुलकर म्हणून ओळखलं जातं। त्यासोबतच त्यांनी टेस्ट डेब्यू जो आहे तो 2000 साली साऊथ आफ्रिकेविरुद्ध केलेला होता। त्यानंतर त्यांनी त्यांची शेवटची टेस्ट मॅच ही साऊथ आफ्रिकेविरुद्ध 2008 मध्ये खेळली। त्यांनी 2006 मध्ये साऊथ आफ्रिकेविरुद्धच ODI डेब्यू केला होता
आणि त्यानंतर शेवटचा ODI त्यांनी साऊथ आफ्रिकेविरुद्ध 2006मध्येच खेळला. म्हणजेच बघा तुम्ही 2006 पासून ते खेळत नाही आहेत ODI, आणि 2008 पासून त्यांनी टेस्ट पण सोडून दिली. तर असे वसीम जाफर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पण एक क्रिकेट संबंधितच आहे. आपला प्रश्न आहे 2020मध्ये होणाऱ्या ICC मेन्स T20 वर्ल्ड कपचं आयोजन कोणत्या देशात होणार आहे. तर आपल्याला आयोजनावरती डिरेक्ट क्वेश्चन बनतात. तर बघा, लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. आणि यासाठी काय करा, जे आयोजनावाले असतात ना प्रश्न, ते एकाच पानावरती किंवा मागच्या म्हणजे आपली जी बुक असते त्याच्या मागे तुम्ही लिहू शकता. त्या म्हणजे तुम्हाला रिव्हिजन करताना पण इझी जाईल आणि लक्षात ठेवायला इझी जाईल. तर आयोजन त्यासोबतच जे अवॉर्ड असतात ते सुद्धा तुम्ही एका पेजवरती लिहू शकता, जेणेकरून रिव्हिजन करायला सोयीस्कर जातं आपल्याला. तर 2020मध्ये जी T20 वर्ल्ड कप आहे ते ऑस्ट्रेलियामध्ये होईल. म्हणजे आयोजन ऑस्ट्रेलियामध्ये त्याचं होईल. 18 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरपर्यंत हा वर्ल्ड कप खेळला जाईल. त्यासोबतच एक महत्त्वाचा पॉईंट माहिती असेलही, पण मी तुम्हाला आठवण करून देते. जे आपली मेन्स वर्ल्ड कप आहे 2023मध्ये होणारा, तर त्याचं आयोजन आपल्या भारतामध्ये केलं जाईल. आता आयोजन भारतामध्ये केलं जाईल म्हटल्यावरती आपल्यासाठी महत्त्वाचा बनतोच, तर त्यामुळे हे सुद्धा तुम्ही माहिती असू द्यात. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण आता. अलीकडेच भारतीय तटरक्षक दलाने डॅश येथे राष्ट्रीय स्तरावरती सारेक्स 2020चं आयोजन केलं होतं. आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 गोवा. तो गोव्यामध्ये भारतीय तटरक्षक दलाने सारेक्स 2020चं आयोजन 5 ते 7 मार्च दरम्यान केलेलं होतं. आपल्याला सारेक्सचा फुल फॉर्म पण विचारू शकतात. तर सारेक्स म्हणजे सर्च अँड रेस्क्यू एक्सरसाइज. आणि थीम काय होती सारेक्स 2020ची, तर थीम होती हार्मोनायझेशन ऑफ मॅरीटाईम अँड एरोनॉटिकल सर्च अँड रेस्क्यू. ओके, तर थीम त्यासोबतच आयोजन कुठे केलेलं होतं ते या गोष्टी आपल्याला माहिती असायलाच पाहिजे. तर तुम्ही नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. खालील चुकीची विधान किंवा विधाने विचारात घ्या. जागतिक मूत्रपिंड दिवस हा दरवर्षी जगभर मे महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा केला जातो. विधान, मूत्रपिंड तज्ज्ञ डॉक्टरला नेफ्रोलॉजिस्ट म्हणतात. विधान इथे योग्य आहे. जागतिक मूत्रपिंड दिवस म्हणजेच वर्ल्ड किडनी डे हा पण दरवर्षी मे महिन्याच्या नाही तर मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा करतो. तर अविधान इथे चुकीचं आहे. ओके, 2006 पासून आपण हा दिवस साजरा करायला सुरुवात केलेली होती आणि तो मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी आपण साजरा करतो. त्यानंतर विधान योग्य आहे. इथे मूत्रपिंड डॉक्टरला आपण नेफ्रोलॉजिस्टच म्हणतो. आपल्याला इथे चुकीचे विधान विचारात घ्यायला लावलेली होती. तर फक्त ऑप्शन नंबर 1 हे आपला आन्सर आहे. तर थीम काय होती या दिवसाची, तर थीम होती किडनी हेल्थ फॉर एव्हरीवेअर, फ्रॉम प्रिव्हेन्शन टू डिटेक्शन अँड इक्विटेबल ॲक्सेस टू केअर. तर एवढं मोठं लक्षात ठेवायची गरज नाही आहे. तुम्ही किडनी हेल्थ फॉर एव्हरीवन एव्हरीवेअर असं सुद्धा लक्षात ठेवू शकता. ओके, आणि हा दिवस आपण केव्हा साजरा करतो, तर मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन. अलीकडेच सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या कामगिरीवरती नाखुश असल्याने डॅश सरकारने 5 दिवसांचा आठवडा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. तर याचं आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 सिक्कीम. तर सिक्कीम सरकारने असा निर्णय घेतला. त्यांनी 5 दिवसाचा जो आठवडा आहे तो रद्द करण्याचा. का बरं? कारण की जे कर्मचारी आहेत त्यांच्या कामगिरीवरती ते नाखुश आहेत आणि परत आता दुसऱ्या आणि 14 शनिवारी त्यांना सुट्टी मिळेल. 5 दिवसाचा आठवडा रद्द करण्यात येईल. 1 एप्रिलपासून हा जो आदेश आहे त्याची अंमलबजावणी होणार आहे. सिक्कीमचे जे CM आहेत ते प्रेमसिंग तमा, त्यासोबतच गव्हर्नर आहेत तिथे गंगा प्रसाद, आणि राजधानी काय आपल्या सिक्कीमची तर गंगटोक. ओके, त्यानंतरचा पुढला क्वेश्चन बघूयात आता आपण. 2019-20 रणजी ट्रॉफी योग्य विधान किंवा विधाने ओळखा. अविधान, रणजी ट्रॉफी स्पर्धेचा हा 86वा हंगाम होता, म्हणजेच 86वी एडिशन होती. विधान, 2019-20 रणजी ट्रॉफी विजेतेपद विदर्भाने पटकावले. तर यामध्ये योग्य विधान आपल्याला ओळखायला लावलेली होती. तर इथे अविधान जे आहे ते योग्य आहे फक्त, कारण 2019-20ची जी रणजी ट्रॉफी आहे ती पटकावली आहे सौराष्ट्राने, विदर्भाने नाही पटकावली आहे ती. तर इथे योग्य विधान म्हणजे फक्त योग्य राहील. रणजी ट्रॉफी काय आहे तर
ही डोमेस्टिक फर्स्ट क्लास क्रिकेट स्पर्धा आहे, तुम्हाला माहिती असेलही कदाचित. आणि ही जी नाव आहे रणजी, तर हे रणजित सिंग यांच्या नावावरती आहे. रणजित सिंग कोण होतं, तर क्रिकेटपटू होते, ते खूप महान क्रिकेटपटू होते आणि त्यांच्या नावावरूनच रणजी असं नाव ठेवण्यात आलं. तर नोट डाऊन करून ठेवा, हा पॉईंट माहिती असायला पाहिजे तुम्हाला. आणि सगळ्यात पहिल्यांदा ही जी स्पर्धा आहे ती 1934-35 खेळण्यात आलेली होती. आणि आता कोण जिंकलेलं आहे 2019-20मध्ये, तर सौराष्ट्र जिंकलेला आहे. आणि सौराष्ट्र जिंकलेला आहे आणि उपविजेतेपदी बंगालने जिंकला आहे. तर सौराष्ट्राचा काय म्हणतो आपण त्याला, कॅप्टन कोण होतं, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. ओके. आणि विदर्भाने 2018-19मध्ये आणि 2017-18मध्ये जिंकलेला आहे. तर ही सुद्धा माहिती असू द्यात. लगातार 2दा विदर्भाने जिंकलेलं होतं आणि आत्ता सौराष्ट्राने जिंकलेला आहे. आणि मी तुम्हाला जो क्वेश्चन विचारला आहे त्याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये द्या. ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. शिवपाल सिंग हे खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भालाफेक. तर ते भालाफेक खेळाशी संबंधित आहे. ते नुकतेच जे आपले टोकियो ऑलिम्पिक आहे त्यासाठी पात्र झालेले आहेत, त्यामुळे हा क्वेश्चन इथे मी इन्क्लूड केला. तर माहिती असू द्या तुम्ही, हे खेळाडू भालाफेक या खेळाशी संबंधित आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. अलीकडेच मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला डॅश यांचे नाव देण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचा आन्सर तुम्हाला माहिती झालेलंच असेल. तर नाना शंकर शेठ यांचं नाव देण्यात येईल आता. म्हणजे अशा प्रकारचा प्रस्ताव जो आहे तो आता आपल्या केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेला आहे. आता तुम्हाला एक क्वेश्चन आहे, नाना शंकर शेठविषयीची जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला आत्ता सध्या आठवत असेल ती तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा. सर्च वगैरे करू नका, जेवढं काही आठवत असेल तेवढं फक्त तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. ओके. तर मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना सगळं काही माहिती आहे नाना शंकर शेठविषयी, आपल्या सगळ्यांना सगळं काही माहिती आहे. फक्त आता तुम्हाला कुठले पॉईंट्स आठवतात ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करून द्या. ओके. नेक्स्ट क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, डेचं आहे. आणि जनरली आपल्याला एवढे सगळे डे असतात ते जमतच नाही, म्हणजे आपल्याला आठवत नाही, पेपरमध्ये कन्फ्यूज होतो आपण. हा जो दिवस आहे तो आहे नो स्मोकिंग डे केव्हा असतो, तर याचं जे उत्तर आहे यापैकी नाही. ओके. तर हा केव्हा असतो मग, तर नो स्मोकिंग डे आपण मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी साजरा करतो. तर मार्च महिन्याचा दुसरा बुधवार म्हणजेच नो स्मोकिंग डे असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके. आणि यंदा जो दिवस आहे हा तो 11 मार्चला आपण सेलिब्रेट केला. 11 मार्चला आला होता, मार्च महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी 11 मार्च झाला होता आणि तेव्हा आपण नो स्मोकिंग डे पाळला होता. ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. अलीकडेच युवा सेवा व क्रीडा विभाग पश्चिम बंगाल शासनातर्फे खेळाडू दीप्ती शर्मा यांचा सत्कार करण्यात आला. त्या खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत, तर दीप्ती शर्मा या क्रिकेट खेळाशी संबंधित आहेत. ओके. तर आपल्याला मेलविषयी माहिती असतं, फिमेलविषयी जास्त आपल्याला माहिती नसतं, आपण नाही बघत जास्त क्रिकेट फिमेलच्या. तर दीप्ती शर्मा या क्रिकेट खेळाशी संबंधित आहेत, हे माहिती ठेवा तुम्ही, म्हणजे लक्षात असू द्या. आणि नुकताच आपल्या पश्चिम बंगाल शासनातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. नुकतीच डॅश यांची भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक म्हणून इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 शर्विका म्हात्रे. तर शर्विका म्हात्रे यांची भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक म्हणून इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. अलिबाग तालुक्यातील लोणेरे इथली ती मुलगी आहे. 1.5 वर्षापासून ते गिर्यारोहण करते. तर माहिती असू द्या तुम्ही, त्यांचं नाव शर्विका म्हात्रे आहे. आणि आपल्याला जर असा प्रश्न आला की त्या कुठल्या आहेत, तर त्या अलिबागच्या आहेत, अलिबाग तालुक्यातील लोणेरे येथील. ओके. नेक्स्ट क्वेश्चन आता. अलीकडेच तरुणांसाठी कौशल सतरंग योजना आणि युवा हब योजना खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने सुरू केली, तर ह्याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश सरकारने आपले तरुण जे आहेत बेरोजगार, ज्यांना जॉब नाही आहे, त्यांना कौशल्य प्रदान करण्यासाठी
काही ना काही स्किल त्यांना शिकवून मग परत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कौशल्य सतरंग योजना, त्यासोबतच युवा हब योजना ही उत्तर प्रदेश सरकारने आता सुरू केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. नुकतेच हॉकी इंडिया ॲन्युअल अवॉर्ड्स 2019 जाहीर झाले. त्याविषयी खालील योग्य विधान किंवा विधाने विचारात घ्या. अविधान हे तिसरे हॉकी इंडिया ॲन्युअल अवॉर्ड्स आहेत. ब विधान हॉकी इंडिया मेजर ध्यानचंद लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड 2019 हरविंदर सिंग यांना जाहीर झाला. तर हे दोन्ही जे विधानं आहेत ते योग्य आहे. ऑप्शन नंबर 3 याचा आपला आन्सर आहे. तर हॉकी इंडिया ॲन्युअल अवॉर्ड्स हा जो अवॉर्ड आहे हा तिसरा ॲन्युअल अवॉर्ड होते हे, आणि लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड हा हरविंदर सिंग यांना मिळाला. तर बेस्ट प्लेयर अवॉर्ड म्हणजे हॉकी इंडिया ध्रुव बत्रा प्लेयर ऑफ द इयर मेल कॅटेगरीमध्ये मनप्रीत सिंग यांना मिळाला 2019चा, आणि राणी रामपाल यांना फिमेल कॅटेगरीमध्ये मिळालेला आहे. तर मी म्हटलं ना तुम्हाला, अवॉर्ड जे आहे ते तुम्ही स्पोर्ट्स अवॉर्ड जे आहे ते तुम्ही एका पेजवरती लिहू शकता, म्हणजे तुम्हाला रिव्हिजन करताना सोयीस्कर जाईल. कारण एवढं मोठं लक्षात ठेवणं खूप कठीण आहे, कारण आपण रोजच्या आपल्या लेक्चरमध्ये एखादा ना एखादा अवॉर्ड आपण बघतोच. तर त्यामुळे तुम्ही स्पोर्टचे जे अवॉर्ड आहेत ते एका पेजवरती लिहा, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनला इझी जाईल. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. अलीकडेच डॅश यांना युगांडा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार गोल्डन जुबली मेडल सिव्हिलियन्स मिळाला आहे. तर हा पुरस्कार मिळालेला आहे राजेश चापलो त्यांना. ऑप्शन नंबर 2. ओके. तर युगांडा हा जो देश आहे तुम्ही बघू शकता इथे आपल्या मॅपमध्ये. ही एक लँडलॉक कंट्री आहे ईस्टर्न आफ्रिकेमधील. याची जी राजधानी आहे ती आहे कंपाला. आता याच्या नॉर्थला साऊथ सुदान आहे, त्यानंतर वेस्टला डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ काँगो आहे. त्यानंतर बघा तुम्ही इथे साऊथ वेस्टला आपल्याला इथे रवांडा दिसतो, ईस्टला आहे केनिया, त्यानंतर इथे साऊथला टांझानिया आहे. ओके. तर ही जी कंट्री आहे युगांडा, तर या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार राजेश चापलो त्यांना मिळाला, जे प्रेसिडेंट आहे युगांडाचे योवेरी मुसेवेनी यांनी त्यांना हा पुरस्कार जो आहे तो प्रदान केला. आता तुमच्यासाठी एक होमवर्क आहे. राजेश चापलो हे कोण आहेत, त्यांच्याविषयीची इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये द्यायची. ओके. तर हाच तुमच्यासाठी आज होमवर्क आहे. इथे आपण आता स्टॉप घेऊयात, नेक्स्ट लेक्चरमध्ये भेटूयात. तर जाता जाता पुन्हा एक आठवण करून देते. आपल्या विजन स्टडीवरती एज्युफेस्ट सुरू आहे, जो 25 मार्चपर्यंत असणार आहे. 25 मार्च तारीख ध्यानातच ठेवा. आणि या दरम्यान तुम्हाला विजन स्टडीवरील प्रत्येक कोर्स त्याच्या अर्ध्या किमतीमध्ये घेण्याची संधी आहे. त्यासोबतच रिव्हिजन बॅचच्या ॲडमिशन्स पण ओपन आहेत, आपल्या कंबाईन बॅचच्या ॲडमिशन्स पण ओपन आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर प्रवेश तुमचा निश्चित करा. इथे आता स्टॉप घेऊया, पुढल्या लेक्चरमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. आता VISIONSTUDY.in मुळे अगदी माफक दरात MPSCचा अभ्यास करणे शक्य झाले आहे. मी ॲडमिशन घेतले, तुम्हीही घ्या. अधिक माहितीसाठी VISIONSTUDY.in च्या संकेतस्थळावर भेट द्या. प्लीज विजिट VISIONSTUDY.in.